उत्तर संगीत विद्यालयाच्या संगीत महोत्सवातील विद्यार्थ्यांना यश कल्याणी संस्थेने दिले सुवर्ण पदक व सन्मान। दैनंदिन धावपळीच्या जीवनामध्ये सुखमय जीवन जगायचे असेल तर संगीताचा आधार घ्यावाच लागेल, हीच बाब लक्षात घेऊन प्राचार्य बाळासाहेब नरारे यांनी अथक परिश्रमाने करमाळा तालुक्यात संगीताचे वलय निर्माण केले। त्यांच्या परिश्रमामुळे तालुक्यातील अनेक विद्यार्थी आनंदी जीवन जगत असून बाळासाहेब नरारे यांच्यामुळे शेकडो विद्यार्थी संगीत विशारद झाले आहेत, ही बाब अत्यंत कौतुकास्पद आहे, असे मत यश कल्याणी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक गणेश करे पाटील यांनी व्यक्त केले। सुरताल संगीत विद्यालयाच्या वतीने संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते। या महोत्सवातील सहभागी विद्यार्थ्यांना यश कल्याणी सेवाभावी संस्थेच्या वतीने सुवर्णपदक व सन्मानपत्राचे वितरण करण्यात आले। कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्या विकास मंडळाच्या अध्यक्ष प्राचार्य मिलिंद फंड, प्रमुख पाहुणे व व्याख्याते म्हणून डॉक्टर सुनीता दोषी, मंजुताई देवी या उपस्थित होत्या। यावेळी डॉक्टर सुनीता दोषी म्हणल्या की नरारे सरांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत विद्यार्थ्यांना संगीताचे ज्ञान दिले आहे। सुरताल संगीत विद्यालयात अखिल भारतीय गांधर्व मंडळाच्या दोन्ही सत्रांत परीक्षा घेतल्या जातात, ही एक विशेष बाब आहे। यावेळी प्राचार्य मिलिंद फंड, श्रीकांत दुर्गुडे, विद्याशाह विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले। ऑनलाईन इंटरनॅशनल संगम महोत्सव 2022 आसाम स्पर्धेतील श्रेयस ससट, कार्तिकी सुरवसे, स्वराली जाधव, तनिष कोष्टी, स्पंदन सावंत, सार्थक करळे, वाणिश्री गाडगे यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देण्यात आले। तसेच प्राचार्य नराळे सरांना मानपत्र देऊन विशेष सन्मान करण्यात आला। यश कल्याणी संस्थेच्या वतीने सुरताल संगीत विद्यालयास 25,000 रुपयाची मदत प्रदान करण्यात आली। सहभागी सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सुवर्ण पदक व सन्मानपत्र देण्यात आले। कार्यक्रमासाठी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते। कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य बाळासाहेब नराळे, सूत्रसंचालन संतोष पोद्दार, आभार दत्ता जाधव यांनी व्यक्त केले। लोकाधिकार न्यूज करमाळा।